जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या डोंबिवलीमधील अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचं स्मृतिस्थळ उभारण्याची मागणी आता करण्यात आली आहे। आमदार रवींद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेला पत्र देऊन या तिघांची स्मृतिस्थळ उभारण्यासाठी मागणी केली आहे। तर 4 मेला या स्मृतिस्थळाची घोषणा करण्यात येणार आहे। कल्याण डोंबिवली मनपा शहर अभियंता यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे। पहलगाम हल्ला प्रकरणामध्ये मनपाला पत्र देण्यात आलेलं आहे। रवींद्र चव्हाण यांनी या संदर्भातलं पत्र दिलेलं आहे। मोने, लेले आणि जोशी यांचं स्मृतिस्थळ उभारा अशा आशयाचं हे पत्र आहे।